नमस्कार. काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुन्हा मधुसिंधू या काव्यप्रकारातील रचना ऐकतो आहोत. कवितेचं शीर्षक आहे हिवाळा. येता हिवाळा थंडी पहुडते, जलही गोठते भास निराळा. येता हिवाळा थंडी पहुडते, जलही गोठते भास निराळा. पडले धुके रस्ते हरवले, पडले धुके रस्ते हरवले, सूर्यास झाकले दाट इतुके. पडले धुके रस्ते हरवले, सूर्यास झाकले दाट इतुके. रक्षण्यासती पाखरे झेलती, सोन किरणती अंगावरती. व्यायामासही ऋतू हाच छान, जपा थोर सान आरोग्यासही. करा विहार व्हाया धष्टपुष्ट, करा विहार व्हाया धष्टपुष्ट, सकस उत्कृष्ट घ्यावा आहार. खाण्यापिण्याची चंगळ आगळी, खाण्यापिण्याची चंगळ आगळी, मजाच वेगळी भाजीपाल्याची. दूध घृतते, दूध घृतते पौष्टिक पदार्थ, आरोग्यास सार्थ लाभ करते. हिवाळ्यामध्ये भूकही लागते, स्वादिष्ट खाद्य ते खा मध्ये मध्ये. पर्यटनास ऋतू हा बरवा, प्रसन्न गारवा उत्साह खास. पर्यटनास ऋतू हा बरवा, प्रसन्न गारवा उत्साह खास. शाळेचा चमू निघे सहलीस, शाळेचा चमू निघे सहलीस, लागे संस्कृतीस आदरे नमू. मैदानात ती शेकोटी पेटते, मैदानात ती शेकोटी पेटते, फेर धरून ते गाणी म्हणते, फेर धरून ते गाणी म्हणते. शिशिरात तो गुलाबी गारवा, शिशिरात तो गुलाबी गारवा, वाटे हवा हवा प्रणयात तो. वृद्धांना मात्र कष्टच होतात, कडकडतात अवघे गात्र. थंडीत छान शाल मऊशार, थंडीत छान शाल मऊशार, वस्त्र उबदार ते परिधान. अति शीतल वाहतो हा वारा, गारठतो सारा अवनीतल. अति शीतल वाहतो हा वारा, गारठतो सारा अवनीतल. हिमप्रपात शैत्याची लहर, करीते कहर पूर्ण देशात. द्रुमलतांची होते पानगळ, द्रुमलतांची होते पानगळ, होई सळसळ सुक्या पानांची. पान झडते नाविन्य उल्हासे, सृष्टी जणू भासे कात टाकते. पान झडते नाविन्य उल्हासे, सृष्टी जणू भासे कात टाकते, सृष्टी जणू भासे कात टाकते. धन्यवाद.